ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। कणकवली उपजिल्हा रुग्णालयात 4 ज्युनियर क्लार्क आणि 8 वॉर्ड बॉय असा 12 जणांचा स्टाफ 11 जुलैपासून रुग्णसेवेत हजर होईल अशी माहिती भाजपा आमदार नितेश राणे यांनी दिली आहे। आरोपीला स्वतःचा बचाव करण्याचा हक्क असून त्यासाठी त्याला दर्जेदार विधी सेवा मिळण्याचा हक्क असल्याचे सांगत सर्वोच्च न्यायालयाने लोक अभिरक्षक कार्यालय स्थापन करण्याचे निर्देश दिलेत। त्यानुसार रत्नागिरीमध्ये देखील जिल्हा न्यायालय लोक अभिरक्षक कार्यालय स्थापन करण्यात आले। साहिलवाडा भागात विजयालक्ष्मी कॉम्प्लेक्सला लागून असलेल्या नाल्यावरील फरशा फुटून रस्त्यावर मोठा खड्डा पडलाय। यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे। दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या गटाराची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे युवा कार्यकर्ते प्रतीक बांदेकर यांनी केली आहे। मालवण तालुक्यातील चिंदर गावात 2 दिवसात अज्ञात रोगामुळे तब्बल 11 गुरे दगावल्याची घटना घडली असून गुरे दगावत असल्याचे समजल्यानंतर जिल्हा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर स्वप्नील अंबी यांच्या समवेत पशुवैद्यकीय पथक चिंदर येथे दाखल झाले। नव्याने उगवलेल्या रानावरील बुरशीजन्य विषारी पदार्थ पोटात गेल्याने ही गुरे दगावली जात असल्याचा प्राथमिक अंदाज या पथकाने दर्शवलाय। कुडाळ तालुक्यातील गोवेरी भगतवाडी येथील ओहळावरील पडलेल्या लोखंडी साकवाची पाहणी आज आमदार वैभव नाईक व शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी केली। यावेळी ग्रामस्थांनी साकव दुरुस्तीची मागणी केली। आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ गटविकास अधिकारी विजय चव्हाण यांच्याशी संपर्क करत सदर ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात लोकांची जाण्या येण्याची सोय करावी तसेच जिल्हा नियोजन मधून नवीन साकवासाठी प्रस्ताव करण्याची सूचना केली। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।